एकनाथ शिंदे यांच्या रूपानं शिवसेनेला जो मोठा धक्का बसला आहे, शिवसेनेच्या आयुष्यामध्ये असे अनेक धक्के शिवसेनेनं सोसले आहेत। मला स्वतः आठवते की छगन भुजबळ यांच्यासह 13 आमदार गेले होते नागपूर अधिवेशनामध्ये। मुख्यमंत्री मनोहर जोशी विरोधी पक्षनेता होते आणि 13 आमदार निघून गेले। लोक म्हणत होते का शिवसेना संपली, पण शिवसेना संपली नाही। शिवसेना अधिक फोपावून पुढे आली। भुजबळच्या सोबत जे 13 गेले होते, म्हणजे जे 12 होते उर्वरित, ते 12 आज गायब आहे, राजकारणात नाही। त्यानंतर नारायण राणे गेले, नारायण राणेच्या सोबत 11 जण गेले। आज नारायण राणे दिसत आहेत, तेव्हाही असं वाटलं आता शिवसेना संपली। उद्धव साहेबांना चेहरा नाही, त्यांना पक्ष सांभाळता येत नाही। परंतु नारायण राणेच्या सोबत गेलेले 11 जण कुठं गायब आहे त्याचा पत्ता नाही। मात्र शिवसेना ही महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकीय पराठावर आजही ताकदीनं उभी आहे। त्यामुळे आज जरी फक्त माझी एकच विनंती आहे उद्धव साहेबांना, एकच विनंती आहे, एकला चलो। काही गरज नाही कोणाचीच, काही गरज नाही। माननीय शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आणि आपला भगवा झेंडा घेऊन आपण एकट्यानं चालू, वेळ लागेल हरकत नाही, पुन्हा लढू, पुन्हा संघर्ष करू। परंतु पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा एक हाती भगवा, हे काय हो, आले आणि जातील पुन्हा। जे उभे राहिले, म्हणजे मी उदाहरण देतो, प्रकाश परांजपे 4 वेळा ठाण्यातून खासदार निवडून आले। प्रकाश परांजपे जेव्हा एक्सपायर झाले, देवाघरी गेले, तेव्हा त्यांचा मुलगा निवडून आला। पण मुलगा पहिल्या निवडणुकीनंतर राष्ट्रवादीमध्ये गेले आणि त्या निवडणुकीमध्ये आनंद परांजपेचा पराभव झाला। आजपर्यंत शिवसेनेमधून ज्यांनी बंडखोरी केली त्यांचा पराभव हा निश्चित आहे। आणि त्याच्यामुळे आज जरी गोड वाटत असलं तरी उद्या हा गोडवा कडूमध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो। आणि सामान्य माणूस, सामान्य शिवसैनिक आजही शिवसेनेत आहे, तो शिवसेनेमध्ये राहणार आहे।